नमस्कार, प्रतिभा टेलरिंग क्लासेसमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण स्लीवची डिझाइन बघणार आहोत। कटिंग याची बघितली आपण पार्ट 1 मध्ये, डिझाइन बघणार आहोत। ही स्लीव आहे, एक बाजूला ठेवून घेऊया एक स्लीव। इथे जे आपण कट दिला होता इथे आणि इथे 4-4 इंचाचा इथून कट दिला होता आपण, 5 इंच पुढे सोडलं होतं इथून आणि 2 इंच इथे घेतला आपण। इथून एक प्लेट देऊन घेऊया आधी। जिथे आपण कट मारला तिथून प्लेट द्यायच्या। इथे कट घेतला आपण, इथे कट घेतला, इथून प्लेट द्यायच्या असे। प्लेट देताना कपडा खेचायचा नाही। हे बघा, प्लेट देऊन झाल्यात एका साईडच्या माझ्या। या बाजून पासून प्लेट द्यायच्या। जिथे आपण कट घेतला या कट पासून या कट पर्यंत प्लेट द्यायच्या। एकसारख्या प्लेट यायला हव्यात, वरच्या आणि खालच्या। एका स्लीवला प्लेट देऊन झाल्यात माझ्या। हे बघा, हा मधला पप येईल असा आणि खालची बाजू जी आपण 5 इंच मध्ये गॅप ठेवला होता तिथून प्लेट दिल्यात मी। दुसरी पण अशी देऊन घेऊया। या कट पासून द्यायच्या। एकसारख्या प्लेट हव्यात, खालच्या आणि वरच्या, कमी जास्त नको यायला। सेम अंतर ठेवायचं दोन्ही प्लेट्समध्ये। खालची प्लेट देऊन झाली माझी। खालच्या बाजूला प्लेट देऊन झाल्यात। आता वरच्या बाजूला देऊया प्लेट्स। ती बाजू अशी घ्यायची आता या बाजूला। कटपर्यंत प्लेट द्यायच्या। जिथे आपण कट घेतला तिथे इथे पण प्लेट देऊन झाल्यात माझ्या। वरच्या बाजूला आपण
थोडं साईडचा कापून घेऊया. हे बघा ते भाग आला आहे तो. हे बघा दोन्ही साईडच्या प्लेट देऊन झाल्यात माझ्या. हे पण आणि हे पण. तर हा जो खालचा भाग आहे आपला, खालचा कटिंग केला होता आपण, याला पायपिंग लावून घेऊया आधी. हा खालचा भाग बॉटमचा. इथून लावायची पट्टी. तर थोडं थोडं कट द्यायचे इथे सगळीकडे. कट देताना काळजी घ्यायची पट्टीला, म्हणजे पायपिंग छान येते आपली, फिनिशिंग पायपिंगची. आता सिंगल दुमडायचं असं आणि डबल फोल्ड असं, किंवा आतून शिलाई दिली तरी चालेल. आधी एक सिंगल शिलाई देऊन घेऊया आधी एक. ही शिलाई खाली घ्यायची पट्टीच्या खाली, थोडं नख मागून घ्यायचं असं. आता पट्टी दुमडायची अशी, ही अशी पायपिंग आली पाहिजे आपली छोटी. पायपिंग छोटी मोठी घेऊ शकता, पण छोटी पायपिंग छान दिसते फिनिशिंगला. हे बघा खालून पण छान फिनिशिंग आली आपली. ही बघा पायपिंग. आता लावून घेऊया ही पट्टी. आपला खालचा भाग आहे, याच्यावरती पट्टी ठेवायची अशी. त्याआधी ही बाही लावून बघायची व्यवस्थित आहे की नाही ते. पट्टी लावायच्या पहिले ही पट्टी कशी लावणार आहोत आपण, त्याआधी ही स्लीव बघायची आपली व्यवस्थित आहे की नाही ते. अशी ठेवायची. याच्यावरती जी आपण कटिंग केलेली स्लीव आहे ती बघायचं कमी जास्त आहे का ते. इथून थोडी जास्त आहे आपली, तर थोडं आणखी प्लेट द्यायच्या. एक प्लेट या साईडला आणि एक प्लेट या साईडला येईल आपली. दोन साईडला दोन प्लेट येतील.
वरच्या बाजूला पण तसाच. इथून प्लेट घेऊया एक आता या बाजूनी. आता बघूया लावून बसतोय का आपला हा भाग. हे बघा परफेक्ट बसतोय आपला इथे. आता असं लावून घ्यायचा आणि इथून शिलाई द्यायची. अर्धा इंच अंतर ठेवायचं खालचा. किंवा तुम्ही लेस पण लावू शकता. इथे मी पायपिंग केली, तुम्ही लेस पण लावू शकता. लेसने पण छान लुक येते याला. हे बघा पायपिंग पण लावून झाली माझी. अशीच पायपिंग खाली पण लावून घेऊया. एक साईड शिवून घ्यायची पहिले पट्टी अशी. कपडा सीधाच ठेवायचा आहे आणि पट्टी उलटी ठेवायची आहे. हे बघा हा कपडा सीधा आणि पट्टी उलटी ठेवायची. थोडं थोडं कट द्यायचे सगळीकडे इथे. थोडं नख लागून घ्यायचं असं. अस्तरचे ब्लाऊज हे थोड्या वेगळ्या पद्धतीने शिवतात. अस्तरची बाही जी आहे ती वेगळ्या पद्धतीने शिवतात. अस्तरला खालचा 2 कापड येतात अस्तर आणि कपड्याचं, तर ती वेगळी शिवतात. आता ही असं दुमडायचं आणि इथे शिलाई द्यायची मधल्या खाली. बघा दोन्ही साईडने पायपिंग फिनिशिंग पण छान आली आपली. इथे तुम्ही शो बटन लावू शकता मध्यावरती. इथे एक बटन लावून घ्यायचे शो बटन. तुम्हाला स्लीवचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. काय समजलं नसेल ते विचारा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मी सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवर दिसेल.